नमस्कार स्वामी भक्तानो आज आप अतिशय शक्तिशाली मंत्र सांगणार आहे पण हा मंत्र अर्धवट सोडून जाऊ नका नंतर तुम्हीच म्हणता की याचा काहीच फायदा झाला नाही म्हणून या मंत्राची शक्ती इतकी आहे की जो मनापासून या मंत्राचा जप एकवीस वेळा करतो त्याला आयुष्यात कशाचीच कमतरता पडत नाही त्याचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाते त्याच्या घरातील मुळा बाळावरही या मंत्राचा प्रभाव दिसून येतो ज्याच्या मुलगा किंवा मुलगी अभ्यास करत नसेल खूप मस्ती करत असेल तर या मंत्राचा संध्याकाळी देवाजवळ दिवा लावण्याच्या वेळेला या मंदाचा एकवीस वेळा जप केला किंवा मोबाईलवरती चालू करून सोडून दिला तरीही या मंत्राचा प्रभाव दिसायला सुरुवात होईल ज्या घरात हा मंत्रा लावला जातो त्या घरात श्रीस्वामी माऊलीचा वास सदैव बसतो हो। स्वामी भक्तानो या मंत्राचा आप मनोभावे जप केल्याने घरात धन संपत्ती नोकरीत प्रगती मुलांची अभ्यासात प्रगती होते सर्व तुमच्या मनासारखे होते पण हा मंत्र पूर्णपणे एकवीस वेळा ऐकावा लागेल तरच या मंत्राचा असर दिसायला लागेल तर जास्त वेळ घालवता मंत्राला सुरुवात करूया त्याआधी आप आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा चला तर स्वामींचा शक्तिशाली धन संपत्ती आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या मंत्राला सुरुवात करूया को नमो स्वामी ब्रह्मांड नायकाय को नमो स्वामी ब्रह्मांड नायकाय नमहा ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः कों नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ओ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः को नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ओ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ओ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ओ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ओ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय नमः